नमस्कार. आपल्या बोला रावजी या यूट्यूब चॅनलवरती आपण बोल बाय बोल याच्या माध्यमातनं अनेक महिलांशी गप्पा मारत असतो. या महिला त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात खूप मोठ्या असतात. त्यांचं जे कर्तृत्व असतं त्या कर्तृत्वाला कुठचीच मर्यादा नसते. आज आपण अशाच एका आपल्या मैत्रिणीला भेटणार आहोत, जिने शिक्षण क्षेत्रामध्ये खूप काही केलंय. म्हणजे स्वतःचं शिक्षण तर आहेच, शिवाय विद्यार्थ्यांना शिकवलंय आणि त्याच्यासोबत एक मोठी संस्था देखील ती सक्षमपणे चालवते. तिचं नाव आहे डॉक्टर दीपाली सुरकुन. आज या शिक्षण तज्ञाला भेटताना आपण शिक्षण करताना नेमकं काय करायचं किंवा शिक्षण शिकवताना काय काय अनुभव येतात अशा अनेक गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार दीपाली. थँक्यू. आणि नमस्कार. आमच्या बोल बाई बोल मध्ये तुझं खूप मनापासून स्वागत आहे. थँक्यू. आणि आज मुळात धन्यवाद. शिक्षण हा विषय खूप महत्वाचा आहे. आपली ही मुलाखत कुठच्या कुठच्या गावात, कुठच्या कुठच्या कोपऱ्यात, कारण आजकाल मोबाईल सगळ्यांकडे आहेत आणि जिकडे एवढा वेगळा वेगळा कॉन्टेंट, जो न बघण्यासारखा कॉन्टेंट आहे, तिकडे एखाद्या जरी मैत्रिणींनी शिक्षणाच्या संदर्भात काहीतरी बघितलं आणि तिच्यामध्ये बदल झाला ना, तर आपली ही मुलाखत नक्की यशस्वी झाली असं समजूया. मला सांग, शिक्षण हे का महत्वाचं आहे? इकडूनच मला सुरुवात करायची आहे. शिक्षण एक एम्प्टी माइंडला ओपन करतं असं मी म्हणू शकते. इट हेल्प्स अस रिअली. देयर अ लॉट ऑफ चेंज दॅट एज्युकेशन कॅन ब्रिंग टू अ पर्सन. जो मुलगा किंवा मुलगी शिकत नाही, ॲज अपोज टू जो मुलगा शिक्षण घेतोय पण अभ्यास करत नाही, ते सेम आहे. पण थोडी मुलं अशी असतात ज्यांना एक शिक्षणाची ओढ असते पण त्यांना ऑपॉर्च्युनिटीज नसतात. आणि असल्या मुलांना शिक्षण देणे ते फारच रिवॉर्डिंग आणि फुलफिलिंग आहे. तिकडे शिक्षण मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स. आणि त्यांना असल्या मुलांना शिक्षण देताना त्यांच्या यू कॅन सी अ लॉट ऑफ डिफरन्स. व्हॉट काइंड ऑफ डिफरन्स दॅट कम्स टू देम. शिक्षण हे एकमात्र असं आहे जे वर्ल्डमध्ये पीस क्रिएट करू शकतो. अगदी कारण एज्युकेशन जे आहे हेल्प्स अ चाइल्ड ऑर अ पर्सन रिअली डेलिब्रेट ऑन थिंग्स. ते दुसऱ्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यू बघायला हेल्प करतात. EQ लेवल वाढवतो. द माइंड डज नॉट रिअली, इट्स नॉट जस्ट एज्युकेटिंग द माइंड, इट्स एज्युकेटिंग द हार्ट. शिक्षण खूप आपल्या देशात बदलाव आणू शकतो. आणि जे मुलांना शिक्षण मिळत नाही आणि त्यांना खरोखरच शिकायचं आहे, त्या मुलाकडे आम्ही जर पोचू शकतो तर खूप आपण चेंज आणू शकतो या देशात. शिक्षण तज्ञ म्हणून जेव्हा तुझ्याशी मी बोलते दीपाली, त्यावेळेला मला असा एक प्रश्न पडतो की शिक्षण हे खूप महत्वाचं आहे, प्रत्येकाने घेतलं पाहिजे. आणि तू अगदी म्हणजे गरीब मुलांना, ज्यांना काहीच गोष्टी मिळत नाही अशा मुलांसाठी पण खूप कार्य करतेस आणि त्यांच्या शिक्षणाला कसं शिक्षणाचे दरवाजे खुलतील किंवा शिक्षणाचे दरवाजे त्यांना कसे मोकळे होतील याच्यासाठी तू सातत्याने प्रयत्न करतेस. पण मला सांग की ह्या लोकांना शिक्षणाकडे वळवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? ह्या मुलांना शिक्षणाचं बेनिफिट्स कधी कधी माहीत नसतात. शिक्षण हे जे आहे इट इज लाईक अ पासपोर्ट टू द फ्युचर. शिक्षण आम्ही जेव्हा त्यांना शिक्षणाबद्दल सांगतो, आता देर आर सम चॅलेंजेस दॅट वी फेस. फॉर एक्झाम्पल, खूप पॅरेंट्सना वाटतं 10वी नंतर शिकायची काय गरज आहे किंवा 12वी नंतर शिकायची गरजच काय आहे. पण ते समटाइम्स डू नॉट अंडरस्टँड द बेनिफिट्स ऑफ फर्दर एज्युकेशन ऑर हाऊ इट कुड हेल्प देम ओपन देअर माइंड्स. आम्ही जेव्हा त्यांच्याकडे जातो आणि त्यांना डिफरंट पर्सनॅलिटीजना दाखवतो किंवा आम्ही असं म्हणतो की तुम्ही मोठे झाल्यावर असं तुम्ही पण असं होऊ शकता, आणि आम्ही त्यांना त्यांचे एक्झाम्पल्स देतो, तर आमचं असं होप असतं, आमची आशा अशी असते की मे बी दे विल ऑल्सो फील की आम्हाला पण त्यांच्यासारखं व्हायचंय. वी फाइंड अ लॉट ऑफ डिफिकल्टीज इन मेकिंग द पेरेंट्स अंडरस्टँड समटाइम्स दॅट त्या मुलांनी रोज शाळेला यायचंय, दे हॅव टू कम टू द कॉलेज ऑर द स्कूल एव्हरी डे. हा माइंडसेट बनवणं हीच एक मोठी गोष्ट आहे किंवा मोठं चॅलेंज आहे असं म्हणावं लागेल आपल्याला. पॅरेंट्सचं माइंडसेट चेंज करणं हा एक मोठा चॅलेंज आहे. कारण पॅरेंट्सचा माइंडसेट जर चेंज झाला तर मुलांचा माइंडसेट चेंज होईल. आणि दॅट इज व्हेअर वी नीड टू रिअली टार्गेट चेंजिंग द पेरेंट्स माइंडसेट. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. असे काही अनुभव तू सांगू शकशील की काही मुलांचे की ज्यांचा माइंडसेट चेंज केलाय, म्हणजे दॅट माइट इन्स्पायर अदर्स? दिस इज व्हेरी मेनी इयर्स अगो. 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जेव्हा लाईक मी माझ्या मेट्सच्या मुलांना शिकवत होती. कधी कधी मी माझ्या वर्कहून लाईक मी आय वॉज स्टडिंग ॲट IIT ॲट दॅट पॉईंट ऑफ टाइम. आणि मी कधी कधी लवकर यायची सॅटर्डे संडेला कधी कधी त्यांना शिकवायला विथ इंटरेस्ट की अरे ते येणार आहेत मुलं, मला जावं लागेल. तर मी माझं काम जे काय हे आटपून लवकर जायची.
पण कधी कधी ते यायचंच नाही. आणि नेक्स्ट डे आय यूज्ड टू गेट अ बिट worried and also frustrated because I've left my work and come, बरोबर. and why have these children not come, and also a lot of concern काय झालं असेल. तर नेक्स्ट डे when the maid used to come, I used to ask her की का नाही पाठवलास ग काल. तर ती म्हणायची की नाही ते ना मग असं आम्हाला वाटतं ते हरिपाठ करणं जास्त इम्पॉर्टंट आहे, अच्छा. किंवा ते दे हॅव दिस कम्युनिटी थिंग्स वेअर दे हा. गो फॉर दिस. तिकडे जाणं ते तिकडे गेले. सो आय हॅड टू काइंड ऑफ कन्व्हिन्स देम अँड ट्राय टू टेल देम की तिकडे जाणं इम्पॉर्टंट आहे. सोशल स्किल्स आर डेफिनेटली इम्पॉर्टंट, बट in order to even understand the other person and to understand their points of view, you need to first understand and ingrain some part of knowledge. खरंय. सो ते सांगण्यासाठी मला खूप काय तिला सांगावं लागायचं की अरे तू तिकडे पाठवलं चालेल, पण नंतर तरी पाठवलं असतं, हो, बरोबर 1 आहे. तासासाठी किंवा अर्धा तासासाठी तरी पाठवलं असतं. आणि मग ते सांगून सांगून मग ते मुलं यायला लागली. आणि त्यांच्यात मी खूप बदल बघितला. कारण मी त्यांना जेव्हा शिकवायची तेव्हा आय यूज्ड टू नॉट टीच देम ओन्ली बाय द बुक. I used to, play different games and teach them. अच्छा. For example, if I had to teach them about a signal, red, my more focus was more on maths and English. त्यांना कसं मी शिकू so that, ते लोक त्यांना कॉन्फिडन्स येईल Confidence पुढे कसा येईल. जॉब घेण्यात आफ्टर मेनी इयर्स. आणि ऑल्सो त्यांचे त्यांना मॅथ्स स्किल्स इम्प्रूव्ह झाले की ऑटोमॅटिक एक कॉन्फिडन्स येतो बरोबर. मुलांना. सो त्यांना मी इन डिफरंट प्लेइंग मेथड्स, मी असं कार्डबोर्डनी डिफरंट टॉयज बनवायची. आय यूज टू मेक डिफरंट bring a lot of card paper, colored paper, different paint, and I like painting a lot. So what I used to do is I used to make different kind of pictures and try and teach them that way. ते केल्यावर आणि in the end I used to give them some sweet. अच्छा. हो, So that बरोबर it आहे. entices काहीतरी them to त्यांना come. एक थोडंसं So that it entices them to come the next बरोबर. time. Or some food that was there Yeah. at my place. So that would entice them to come. And I could see that one day one of my mates called me and said, तो आता त्याला ना डिप्लोमा इन इंजिनिअरिंग करायचंय. अरे वा. सो दॅट गेव मी सम हॅपीनेस. आणि म्हणजे बेसिकली त्याच्यात ते फुलफिलमेंट मिळते ना की अरे हो. हा म्हणजे आपण जी सुरुवात केली हो. ती कुठेतरी स्वतःहून एखादं जसं आपण झाड लावतो हो, आणि हो. ते वाढायला लागतं. हो. ओके, मला असं विचारायचंय की अनेक मुली अशा असतात, म्हणजे मुलं आणि मुली हे काही आता वेगळं राहिलेलं नाहीये, समानता आलीये. पण Equality. तरी देखील अनेक ठिकाणी जिकडे आपण पोहोचू शकत नाही, कदाचित तू पोहोचत असशील कारण तुझं शिक्षणावरचं प्रेम आहे आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून तुला प्रत्येकाबद्दल प्रत्येकाला एलिव्हेट करायचं असतं. पण ज्यावेळेला अशा अनेक मुली असतात ज्यांना शिक्षणासाठी आपण एक ध्येय देतो, मग त्या शिकायला लागतात. मग शिकून ते म्हणजे त्यांना स्वतःचं काहीतरी करायचं असतं, पण काही काळानंतर मुलगी आहे म्हणून शिक्षण थांबलं किंवा असंही काही त्यांच्या आयुष्यात घडतं. असं कधी झालंय तुला? म्हणजे हो. असं मला थोड्या वर्षा अगोदर असा अनुभव झालेला. जेव्हा 1-2 माझे म्हणजे मेडच्या मैत्रिणीची मुलं वगैरे ते यायचे आणि मग त्यांनी यायचं बंद केलं. अच्छा. म्हणजे सो द पेरेंट्स वर आफ्टर 12th वर्किंग दॅट दोज गर्ल्स गेट मॅरिड अँड दे गो. अच्छा. ओके. पण तेव्हा आपल्याकडे एवढे सोय नव्हते. कोविड टॉट अस अ लॉट ऑफ थिंग्स. कोविडनी आपले म्हणजे खूप काय त्यांनी इन वन वे कोविड हॅज बीन देर हॅज बीन अ लॉट ऑफ नेगेटिव्ह. इट वॉज अ pandemic which created a lot of havoc. But if you see the positive side of it, it has opened up our minds to a lot of opportunities. बरोबर. आणि the kind of reach that the small villages have today, म्हणजे इन टर्म्स ऑफ आपले जे इंटरनेट आपण पोचवून देऊ शकतो त्या विलेजेसमध्ये, आणि जे झूम किंवा इतर Zoom कोणत्या आणि माध्यमातनं मोबाईलच्या माध्यमाने जे ते मुलं शिकू शकतात, ते कोविडनी आम्हाला शिकून दिलं ऍक्च्युली, बरोबर आहे. ऑनेस्टली. खरंय, खरंय. आणि आय थिंक इन टुडेज टाइम्स असली जे काय मुली आहेत जे शिकू नाही शकतात, त्यांच्यासाठी आपण खूप प्रयत्न करू शकतो. करू शकतो. आणि आम्ही त्यांना मोबाईल सेट देऊन, इनफॅक्ट द प्लेस वेअर आय एम अ ट्रस्टी नाउ, तिकडे वन ऑफ द ट्रस्टीज, वन ऑफ द कंपनीज गेव 30 to 40 मोबाईल सेट्स फॉर द ओके, चिल्ड्रन ओके. ड्युरिंग द कोविड टाइम, सो दॅट दे कुड Yeah. लर्न थ्रू दॅट. आणि आपण तेच हे वी कॅन एक्सटेंड इट टू द विलेजेस अँड टू दीज गर्ल्स वेअर द पेरेंट्स आर नॉट कीन ऑन देम लर्निंग. इवन 1 hour इन अ डे, 1 तास ते दिवसात जर ह्याला देऊ शकतात, शिक्षणासाठी 1 तास 1 देखील तास. इनफ आहे. इवन अर्धा तास इनफ आहे. तर खूप बदलाव आणू शकतो. बरोबर. आणि ॲज आपण जसं म्हणतो ना, आपण 1000 दिवस कितीही मेहनत केली अभ्यासात, तरी एक टीचर जे एका दिवसात तुम्हाला बदलू शकते,
ते दॅट इज अ ह्यूज थिंग. अ बरोबर आहे. टीचर कॅन मेक अ ह्यूज डिफरन्स इन अ चाइल्ड्स लाईफ. बरोबर आहे, बरोबर आहे. Even 1,000 days of a daunting, of deliberate studies cannot bring out so much of a change as a teacher can. तर टीचरवर खूप अवलंबून असतं आणि एक टीचर जे इवन थ्रू द माध्यम ऑफ ऑनलाईन ह्याच्या माध्यमाने पण ती जर त्यांच्या डिफरन्स आणू शकते, तर ते खूप मोठं चेंज होईल बरोबर आहे, त्यांच्या बरोबर आहे. लाईफमध्ये. शिक्षक, विद्यार्थी हो. आणि त्यांचं शिक्षण, त्यांना हो. जोडणारं शिक्षण हो, ही एक खूप महत्वाची साखळी आहे. हो, मला बरोबर. मला सांग की तू आता एका ज्या संस्थेमध्ये जिकडे तू ट्रस्टी म्हणून काम करतेस, ती संस्था नेमकं काय करते? ह्या संस्थेचं नाव बालकवृंद एज्युकेशन सोसायटी आहे. तर नेमकं अंडर प्रिव्हिलेज चिल्ड्रन मुलांसाठीच आहे. ही संस्था ॲक्चुअली 1939 मध्ये सुरू झालेली. अच्छा. हो आणि ऑलमोस्ट 100 वर्ष. हो, 84 इयर्स झाले या संस्थेला. जवळ-जवळ 100 वर्ष होतील हो. आता. वन ऑफ द व्हेरी काइंड लेडी शी स्टार्टेड इट. तिने त्यांच्या घरी हे सुरुवात केलं अच्छा. फॉर द स्ट्रीट चिल्ड्रन. त्यांची पॉप्युलॅरिटी एवढी वाढली की शी मूव्ड इट टू अ महिला समाज हॉल. मग तिकडे पण जागा कमी पडली. अच्छा. कारण मुलं वाढली, त्यांची पॉप्युलॅरिटी वाढली. मग तिचे 1-2 मैत्रिणी पण येऊन शिकवायला लागले. मग त्यांनी ती पूर्ण त्या मुलांना वगैरे हॉल आहे एक आणि अच्छा. हॉलमध्ये शिफ्ट केल्यावर जेव्हा मुलं आणखीन वाढली, तेव्हाचे जे मेयर होते त्यांनी एक छोटं लँड डोनेट केलं ह्याच्यासाठी आणि त्या लँडमध्ये एक सुंदत्ता म्हणून इंडस्ट्रियलिस्ट होते, मिल्स होते त्यांनी बिल्डिंग बनवून दिली अच्छा. आणि 1961 मध्ये ही संस्था बालकवृंद एज्युकेशन सोसायटी गॉट रजिस्टर्ड ॲज अ चॅरिटेबल ट्रस्ट. ओ. आणि त्याच्यानंतर मग आय थिंक 70s मध्ये इंग्लिश मीडियमची पण स्थापना केली त्यांनी. अच्छा. तेव्हापर्यंत मराठी मीडियम होतं. ओके. मग सेकंडरी पण सुरू केली. असं करून इंग्लिश मीडियम पण सुरू झालं अच्छा. आणि 2015 मध्ये ज्युनियर कॉलेज पण सुरू केलंय त्यांनी. अरे वाह! आणि म्हणजे आतापर्यंत तर आमचं असं म्हणजे मराठी मीडियम इज एडेड थँक्स टू द गव्हर्नमेंट. हो. आणि एडेडमुळे बऱ्याच जणांना हो. शिक्षण हो. घ्यायला सोपं जातं. सोपं झालं आणि ज्या मुलांना बिलकुल जमत नाहीये फीस द्यायचं वगैरे, ते मुलं दे कॅन कम अँड स्टडी Yeah. असं हे झालंय बरोबर. त्यांच्यासाठी अँड दॅट्स अ व्हेरी गुड थिंग. हम्म. अपार्ट फ्रॉम दॅट असं खूप असतात लोकं ज्यांना असं वाटतं की आम्हाला कधी अपॉर्च्युनिटी नाही मिळाली, पण आपल्या मुलांना तरी इंग्लिश यावं. म्हणून ते इंग्लिश मीडियममध्ये घालतात त्यांच्या मुलांना आणि असल्या मुलांना बिकॉज इट्स नॉट एडेड वी हॅव टू समटाईम्स टेक अ बिट ऑफ फीज विच अगेन वी आर टेकिंग द हेल्प ऑफ NGOs अच्छा. टू कम अँड पे देअर फीज. ओके. म्हणजे ते त्यांच्याकडनं थोडे म्हणजे ते कन्फर्म दॅट द चाइल्ड इज रिअली बिलो बरोबर इज आहे, नॉट बरोबर आहे. इज अनेबल टू पे द फीज. कारण त्याच्यामध्ये हो. उगाचच हे हो, पण कारण होऊ त्यांचं पण शकतं. ऑडिट बरोबर असतं, आहे, त्यांचं बरोबर पण आहे. दे हॅव सर्टन क्रायटेरिया आणि त्याच्यातनं मग ते मुलांचं फीस पे करून देतात. सो वी हॅव ट्राईड दॅट अँड फॉर द ज्युनियर कॉलेज ऑफकोर्स वी आर ट्राईंग आवर बेस्ट टू पे द फीस ऑफ द स्टुडंट्स थ्रू डोनेशन सो दॅट त्यांना जेवढं होऊ शकतं आम्ही तेवढं एज्युकेशनवर क्या कॉन्सन्ट्रेट बात आहे. करू शकतो आणि त्यांना पैशाची चिंता करायची गरज हे नाहीये. खूप मोठं काम आहे. कारण अशी एखादी संस्था जी मुलांना शिक्षण देण्यासाठी सतत झटतीये आणि त्याच्यामध्ये तुमच्यासारखे शिक्षण तज्ञ काम करतायत. माझ्यासारखे बरेचपैकी आहेत आणि बरेचपैकी होऊन पण गेलेत खरं सांगू तर. आणि राइट फ्रॉम द बिगिनिंग जे फाउंडर्स जे होते आणि त्याच्यानंतर जे काही ट्रस्टीज तिकडे होते ते सगळेच फारच कमिटेड होते आणि दे हॅव ऑल ट्राईड देअर लेव्हल बेस्ट. सो आय हॅव जस्ट बीन गिवन दिस आय फील व्हेरी प्रिव्हिलेज टू हॅव अँड ऑनर्ड टू बी गिवन दिस अपॉर्च्युनिटी. आणि मी काय जर मी जे करत होती माझ्या मेड्सच्या मुलांच्या बरोबर किंवा त्याच्या अगोदर पण मी जेव्हा कॉलेज म्हणजे वेन आय वॉज स्टडिंग तिकडे जवळपास झोपडपट्टी असायच्या. तिकडे मी मुलांना जाऊन बसून अच्छा. स्लेट वेटवर म्हणजे ओके. असं जस्ट फॉर द फन ऑफ इट. या कमिंग बॅक you टू know, दिस की अ, म्हणजे आपण ह्या सगळा तुझा प्रवास आपण हा सगळा जो ऐकतोय, तर गोइंग बॅक तुझ्या मनामध्ये कधी हे रुजलं की आपण या अंडर प्रिव्हिलेज किंवा या झोपडीत राहणाऱ्या ज्यांना शिक्षणाची संधी मिळत नाही अशा मुलांना शिकवावं, हे तू कधी सुरू केलंस किंवा तुला कसं इन्स्पिरेशन मिळालं? ॲक्चुअली त्याच्यात 2 हे आहेत. 2 रिझन्स. एक म्हणजे मला मुलं फार आवडतात. अच्छा. आय लव्ह किड्स आणि दुसरं म्हणजे आय लव्ह टीचिंग ऑलवेज. सो राइट फ्रॉम व्हेन आय वॉज आय थिंक इन 3rd स्टँडर्ड मला इव्हन बिफोर दॅट आय थिंक आय यूज्ड टू लव्ह टीचिंग. अच्छा. शाळेत असल्यापासून हां, तू हां. लहान असल्यापासून. आय यूज्ड टू लव्ह टीचिंग. ओके. म्हणजे काही असो म्हणजे असं चॉक घेऊन हे घेऊन आय यूज्ड टू इमिटेट द टीचर्स अँड आय यूज्ड टू लव्ह टीचिंग. ते नंतर काय झालं की व्हेन आय वॉज इन 6th स्टँडर्ड वन ऑफ माय डॅड सिस्टर्स शी इज अ प्रोफेसर इन द US युनिव्हर्सिटी. ओके. आणि तिने मला म्हटलं तुला मोठं झाल्यावर काय व्हायचंय? सो आय सेड मी टीचर होईन. तर ती म्हणाली बघ कधी जेव्हा आम्ही एम्स ठेवतो तेव्हा मोठे एम्स ठेवायचे. मग ते झालं तर झालं, नाही झालं तर तू टीचर होणारच आहेस. पण एम मोठा कर.
तर मी म्हटलं एम ह्याच्यापेक्षा मोठा म्हणजे काय एम करू, प्रिन्सिपल होऊ? तर म्हणाली की नाही नाही, एम मोठं म्हणजे यू ट्राय अँड सी इफ यू कॅन बिकम अ प्रोफेसर. हं. सो आय सेड, सो व्हॉट डू आय नीड टू डू फॉर दॅट? So she said, so she's done a PhD, अच्छा. and she said you can try to do a PhD and see, हं. because that will ease your this towards या, teaching in colleges. या. So that I think stayed at the back of my mind. हं, So हं. when म्हणजे मी मोठे झाल्यावर माझं एंड हे I wanted to do a PhD at some point of time. ओके. And because somewhere I felt that yeah, if that is what is required, then I should do it. ओके. But then the rest of the education happened very organically. I felt that to understand how to teach in an institute, Mm. I need to know the best pedagogies in the best institutes, Mhm. very honestly. So I think that drove me to go to these places. So when I was with IIM Ahmedabad, I kind of studied the pedagogy more. I tried to understand how the teachers teach, how the professors really teach there. I worked with the professors on some research projects and tried to understand their teaching pedagogies. And then when I was at IIT, of course, the professors were fantastic. I mean, both the places, all the places that I went to, the teachers and the professors were very nice. But at IIT also, I got to understand the pedagogy and how they really teach. And some were like, म्हणजे हा तुझा प्रवास हा शाळेपासून जो सुरू झाला ते हो. शिक्षणच हे डोक्यात ठेवूनच सुरू झाला. हो, म्हणजे आय जस्ट यूज्ड टू लव्ह टीचिंग खरं. आणि ते मी जेव्हा व्हेन आय सेड कमिंग बॅक टू युअर पॉइंट, मी जेव्हा जायची असं आणि बसायची त्यांच्याबरोबर, तेव्हा आय वेंट मोर फॉर द लव्ह ऑफ दॅट चाइल्ड. अच्छा. अँड आय वेंट मोर, मला असं वाटलं की बघूया ना काही मी त्याला शिकवू शकते का बसून असं. क्या बात सो आहे. दॅट वॉज द थिंग दॅट रिअली गोडेड मी टुवर्ड्स गोइंग देअर अँड टीचिंग. बरोबर. पण ज्यावेळेला तू सुरुवात केली त्यावेळेला असं काहीतरी झालेलं का, की एक कोणतरी मुलगा तुला दिसला म्हणून म्हणजे असा अंडर प्रिव्हिलेज मुलगा दिसला किंवा एखादी मुलगी दिसली आणि वाटलं की तुला शिकवावंसं आणि मग मग शिकवायला पहिल्यांदा जाताना तुझ्या मनात काय होतं किंवा काय त्यांच्या घरच्यांची रिएक्शन होती? मी ॲक्चुअली गाणं गायला सुरुवात केला अच्छा, त्याच्याबरोबर. अच्छा. ओके. द व्हेरी फर्स्ट दिस म्हणजे आय स्टार्टेड सिंगिंग. आय स्टार्टेड टीचिंग हिम अ नर्सरी राईम. अच्छा. आणि मग मला असं वाटलं की ही सम वर रेडी टू ॲब्सॉर्ब. हं, हं, हं. Some kids were, there are late bloomers as well, बरोबर. right? And some children take to it very differently or take to it later on. हं, हं. So some children would want, त्यांना पण एक ओढ होती. तर हं. ज्या मुलांना ओढ होती त्यांना मी आय यूज टू काइंड ऑफ स्टिक्स ठेवलं, अच्छा. 2+2 स्टिक्स ठेवले, स्टोन्स ठेवले, असं करून आय स्टार्टेड. अँड द अदर चिल्ड्रन ऑफकोर्स आय वुड जनरली स्टार्ट सिंगिंग विथ देम or स्टार्ट सम नर्सरी राईम्स बिकॉज दे वर नॉट रेडी टू so there are differences, right, in बरोबर, बरोबर. children's development as well. बरोबर. So त्याच्यानुसार I kind of taught them, but I never even thought that I'm, in the sense it was just natural. It was not really, I never felt at the back of my That is mind so that great. I should do, I mean, I'm doing something. तसं काही नव्हतं. तर मला आता असं विचारायचंय की तुला टीचर म्हणूनच पुढे यायचं होतं पण पण मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये तर विचार केला किंवा आपल्या आजूबाजूला जरी आपण बघितलं तरी एवढे लोक आहेत ज्यांना जसं अन्न वस्त्र निवारा या बेसिक गोष्टी आहेत तसं शिक्षण ही देखील बेसिकच गोष्ट आहे आणि हो. जी गरजेची आहे. हो. तर आमच्यासारखे प्रत्येक जण त्यांना शिकवू शकतात पण तू Absolutely. काय सांगशील की आम्ही काय करायला पाहिजे नेमकं? ऍक्च्युली तिकडे ना मला एक लाईक फॉर एक्झाम्पल देयर वॉज वन थिंग विच अमिताभ बच्चन हॅड स्टार्टेड, 10 गज or something around your house, if you clean, the entire country will become clean. हो. In that sense, if you extend that logic, okay, हम्म. if we, each of us in our country, Mhm. can teach a child. See, paying money for a child is definitely really great, okay, Mhm. but if a person can go one step further Mhm. and teach one child, बरोबर आहे. okay, in this country, the entire country will become literate within no एक्झॅक्टली आणि time. कोणी असू शकतं ना हो. आपल्याकडे काम करणारे जसं हो. तू म्हणालीस की हो. आपल्याकडे काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीचा एखाद्या ड्रायव्हरचा हो. एखादा मुलगा हो. त्याला थोडंसं आपण शिक्षण देऊ शकलो घरच्या घरी जो बसला आपल्याकडे अर्धा तास असला हो. पुस्तक देऊन बसवलं त्याला सरळ अर्थ सांगितला तर हो. शक्य आहे ना हो, सहज. बिलकुल शक्य आहे. बरोबर And, आहे. ते फार फुलफिलिंग आहे आणि खरंच फारच रिवॉर्डिंग आहे. खरंच आहे. शिक्षण ही एखाद्या ज्योतीसारखी एखादा टॉर्च असतो ना हो. जो आपण एकाला जाऊन दुसऱ्याच्या हातात हो, देतो तसं बरोबर आहे. शिक्षण आहे त्याच्यामुळे सगळा देश आपला एज्युकेट होऊ शकतो. बिलकुल होऊ शकतो. आता मला सांग की हे शिक्षण आपण देणं याच्याविषयी म्हणतो पण सध्या अजून एक ट्रेंड आलाय म्हणजे अंडर प्रिव्हिलेज नाही सगळ्यांमध्येच की होम स्कूलिंगचा. मला वाटतं कोविडच्या काळानंतर जास्त होम स्कूलिंग आणि हा जो पाश्चात्य म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये जास्ती होता तो आता आपल्याकडे पण आलेला आहे. सो हा होम स्कूलिंग हा किती वर्क करतो आणि कसा वर्क करतो? So I have this logic that one particular curriculum cannot befit all the children. For every child,
the curriculum has to be adapted. बरोबर. Okay, like for instance, आता आम्ही जर म्हटलं की मुलांची, as I told you, every child has a different way of learning and a different way of, they have different circumstances. त्यांना ते ज्या परिस्थितीनं वर आलेत, ते ज्या परिस्थितीमधनं शिकलेत, किंवा त्यांचे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते सगळे वेगवेगळे असतात. आणि आपण जर एक 100 मुलांना बघितलं आणि म्हणतो तुम्ही 100 असंच असंच शिकणार, तर ते इट इज नॉट व्हेरी बेफिटिंग. आजचे जे टाइम्स आहेत त्याच्यात करिक्युलम आम्हाला पर चाइल्ड अडॅप्ट करावाच लागेल, कारण दॅट इज द बेस्ट वे फॉर अ चाइल्ड टू कम अप. अँड द टीचर कॅनॉट रिअली प्लॅन. आज मी I feel the teacher should not go with a plan की आज मी हे शिकवणार and the child has to finish learning by this time. She has to go by what her own circumstances are, whatever material or resources are available to her, and what the children's condition is on that particular point of time. बरोबर. She has to make provision for this. But आणि then coming to थोडंसं आपण homeschooling, जसं मुलांचं आणि म्हणजे मुलाला काय एक्झॅक्टली हवंय, हो, आपल्याकडे काय त्याच्यानुसार. रिसोर्सेस आहेत, बरोबर आहे. आणि ह्या सगळ्याचा मेळ घालून त्या हो. टीचरनी जरा शिकवलं तर ते व्यवस्थित हो. बसू शकतं. आणि होमस्कूलिंगचं कसं आहे, इफ द पेरेंट्स हॅव द कॅपॅसिटी टू homeschool the child, fantastic. Okay, but in homeschooling what happens is त्यांना सोशल स्किल्स एवढं त्यांचे डेव्हलप होत नाही नाही. होत. आणि देर आर स्मॉल थिंग्स विच हॅपन इन अ डे, ते मुलं एवढं शिकू शकत नाहीत अनलेस दे हॅव अ सपोर्ट ग्रुप where the other children are also getting homeschooled and they make a plan to come together and Yeah, yeah. have that kind of social interaction between them. For instance, मला असं वाटतं की if when a child is learning, but all the parents really don't have that kind of capacity to give, all आणि are आजकाल working. वेळ हो, हा वेळ खूप नाहीये. हो. मोठी गोष्ट असते. हो. ओके, कमिंग बॅक टू यू, तू आता सध्या काय शिकवतेस किंवा कोणाला शिकवतेस किंवा नेमकं काय करतेस? आता सध्या जेव्हा असं क्वालिटी इम्प्रुव्हमेंट प्रोग्राम्स किंवा MDPs होतात IIT मध्ये किंवा दुसरी कॉलेजेसमध्ये, तेव्हा आय गो ॲज अ गेस्ट फॅकल्टी. अच्छा. कारण दॅट गिव्स मी इनफ टाइम विथ माय चाइल्ड एज वेल. I was teaching until my son was born, and after that I felt I should kind of give more time to my son. बरोबर आहे. So as a result, I decided to not take up a full-time role and take up a part-time role, wherein it will give me the liberty to go and teach whenever I want, and at the same time be बरोबर. available to him. Yeah, yeah, बरोबर. So I kind of am a guest faculty Okay. at guest faculty. I've taught मग done आता some हे MDPs जे at IIT. अंडर प्रिव्हिलेज मुलं जी असतात त्यांना बेसिक शिक्षण ची गोडी आपण लावतो, म्हणजे तू लावतेस, आणि तुझ्यासारखे जे शिक्षण तज्ज्ञ असतात त्यांना जेव्हा शिक्षणाच्या प्रवाहाकडे खेचले जातात, ते शिक्षण हे चुंबकासारखं आहे की एकदा का त्यांची आवड लागली की त्याच्याकडे ते ओढलेच जातात. मग जेव्हा पुढचं शिक्षण घ्यायला ते जाणार असतील आणि मग त्यांना असं वाटेल की अरे आता पुढचं शिक्षण आपल्याला बेसिक शिक्षण तर त्यांना मिळतं, किंवा एक पण आता पुढे काहीतरी शिकायचंय त्यांना, एखाद्याला डॉक्टर व्हायचंय, मग अशा मुलाने काय केलं पाहिजे? If there is a dedicated teacher who can really see the potential in the child, आणि त्या मुलाला ती मॅथ्समध्ये किंवा सायन्सेसमध्ये आणखीन पुढे नेऊ शकते, तर दॅट विल बी द बेस्ट थिंग दॅट अ टीचर कॅन डू. सगळे मुलं ॲज आय सेड एकत्र एकसारखे शिकत नाहीत. ब्रायटर मुलं असतात, त्यांना इफ आर स्कूल्स कॅन मेक समथिंग वेअर दे आर सेपरेटली टॉट the portion further, Okay. and they are taken towards that path, Okay. then I think that will really benefit those children. Okay. So all the children have different, some are very artistic, some are very creative, so the schools I think have to make that kind of So, अशा शाळांमध्ये असे डिव्हिजन्स केल्या पाहिजेत की डिव्हिजन्स पेक्षा त्यांना जर एक्स्ट्रा क्लास हवाय किंवा त्यांना जर वेगळ्या वेळेवर वेळ ते देऊ शकतात आणि येऊन किंवा दुसरे टीचर्स, आता ह्या टीचर्सना पण आफ्टर दे वर्क द एंटायर डे प्रोबेबली दे नीड टू गो होम, दे नीड टू गिव्ह टाइम टू देअर फॅमिली, पण असे खूप ऑन कॉन्ट्रॅक्ट किंवा असं टीचर्स असतात हु आर रेडी टू कम अँड जस्ट डू दिस एक्स्ट्रा बिट आउट ऑफ देअर कम्फर्ट झोन. तर तसले लोकांनी येऊन जर ह्यांना शिकवू शकतात आणि त्यांना वर नेऊ शकतो, देन इट विल बी अ फॅन्टास्टिक. आता तुझी जी संस्था आहे, जे तू आणि तुझी संस्था जे एवढं काम करतायत, तशा अजून साधारण किती संस्था आहेत अप्रॉक्सिमेटली की ज्या अशा अंडर प्रिव्हिलेज मुलांना हात देतात? खूप आहेत या कंट्रीमध्ये, खूप आहेत, आणि दे ऑल आर डुईंग, मोस्ट ऑफ देम आर डुईंग फिनॉमिनल वर्क, अँड दॅट्स अ लॉट ऑफ पण लर्निंग. आमच्यासारख्यांना कळत नाही की नेमकं काय चाललंय पडद्यामागे, पण शिक्षण हे इतकं महत्वाचं आहे की जे प्रत्येकाला मिळालंच पाहिजे, आणि त्यासाठी तुमच्यासारखी संस्था काम करते ही खूप मोठी गोष्ट आहे. मला दीपाली आज ना खूप खूप ग्रेट वाटलं की तुझ्याशी गप्पा मारताना, कारण अनेकांना शिक्षणाची संधी स्वतःहून जाऊन, आणि ते सुद्धा इतक्या लहान वयामध्ये तू ठरवलंस की नाही मी दुसऱ्यांना शिकवणार, ज्यांना शिक्षण मिळत नाही त्यांना शिकवणार, हा खरा एका शिक्षण तज्ञाचं
कार्य आहे आणि तो पाया रचतेस. दीपाली, मला आता सांग, की आता शिक्षण हे तू खूप वर्षांपासून शिकवतेस. तू स्वतः शिक्षण इतकं घेतलेलं आहेस आणि आता संस्था देखील चालवतेस. तर शिक्षण पद्धती ही बदलत गेली आहे. तर आधीची शिक्षण पद्धती एक होती आणि आता नंतर बदलानंतर जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली ती. सो ह्याच्यामध्ये काय फरक तुला जाणवतो एक शिक्षण तज्ञ म्हणून? आय थिंक खूप लोकांनी ह्याच्यावर डेलिब्रेट केलं आहे आणि ती जी नवीन पॉलिसी जी अगोदरची पॉलिसी होती तिकडे दे डिड नॉट हॅव फिक्स्ड एज ग्रुप्स टू एंटर अ पर्टिक्युलर इयर. तर खूप छोटे मुलं पण नर्सरीमध्ये दाखल व्हायचे किंवा फर्स्ट स्टँडर्डमध्ये दाखल हो, व्हायचे. हो. ॲज अ रिझल्ट त्यांचे जे लर्निंग पोटेन्शियल आहे दे कुड नॉट अचीव्ह इट फुल्ली. ओके. आणि दे यूज टू फिनिश देअर ग्रॅज्युएशन मच अर्लियर ॲज कम्पेअर्ड टू आय मीन गिव्हिंग इट अनदर इयर to understand things. त्या ह्याच्याने आय थिंक द करंट एज्युकेशनल NEP वुड बी मच मोर सुटेड कारण इट इज नॉट ओनली आय थिंक इट विल बी according to the world standards and the children will be able to adjust to another curriculum much more easily abroad if they were to study something abroad or they get much more time basically बरोबर, to study a particular thing. बरोबर. सो मला असं वाटतं की जे नवीन NEP आलं आहे दॅट विल डेफिनेटली हेल्प द चिल्ड्रन मच मोर देन द अर्लियर जास्त एज्युकेशनल. स्किल्स फोकस होता. हो. त्यांना काय नक्की म्हणजे मायन्यूट लेव्हलला त्यांना काय करायचंय हे हो. जास्त डेव्हलप होऊ आणि शकतं. अगोदरची जी एज्युकेशन सिस्टम होती दॅट वॉज मोर ऑफ एक्झाम ड्रिव्हन. इट वॉज मोर रोट लर्निंग इन सम प्लेसेस. आणि इट वॉज मोर फोकस्ड ऑन गेटिंग फिनिशिंग म्हणजे इट वॉज अ लॉट ऑफ प्रेशर आय थिंक ऑन द चिल्ड्रन. पोर्शनवरती फोकस होता. पोर्शनवरती हो फोकस जास्त होतं. बट विथ द NEP आय थिंक the textbooks have been more changed to get more factual information and to really adjust to the child's psyche. तर त्याप्रमाणे आय फील द NEP विल रिअली बेनिफिट द चिल्ड्रन. इट विल नॉट पुट ॲज मच प्रेशर ऑन द चिल्ड्रन आणि इट विल डेफिनेटली बी अकॉर्डिंग टू द स्टँडर्ड्स अब्रॉड. अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे, की बरीच मुलं एक साधारण आजकाल 10वी झाली, 12वी झाली, की एव्हरी चाइल्ड म्हणजे जसं पीअर ग्रुप प्रेशरमध्ये पूर्वीच्या काळी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स ह्या 3 फॅकल्टीजमध्ये माझे फ्रेंड्स सायन्सला जात आहेत म्हणून मला सायन्सला जायचंय. तसं आजकाल बरेच जण 10वी-12वी झाल्यावरती मला अब्रॉड जायचंय. मग कुठेही असेल, मग जर्मनी असेल आणि इतकं त्यांना इंटरनेटवरती त्यांना इतके काय-काय गोष्टी दिसतात. सो दे गेट अट्रॅक्टेड. सो हाऊ फार इट इज काय त्यांना सांगू शकशील तू अशा पालकांना आणि मुलांना? सो आय थिंक इंडियामध्ये पण एज्युकेशन फार चांगलं आहे आता. हम्म. फार चांगलं आहे एज्युकेशन. युनिव्हर्सिटीज देर आर मेनी युनिव्हर्सिटीज विच रिअली प्रोव्हाइड व्हेरी गुड लेवल ऑफ एज्युकेशन. पण मुलांना जर पर्टिक्युलर स्ट्रीम अँड नाऊ आय थिंक इवन युनिव्हर्सिटीज हॅव स्टार्टेड ऑफरिंग अ मिक्स ऑफ सब्जेक्ट्स. Earlier they were very like if you are doing commerce you have to take only these many subjects. If you're doing science you cannot really shift from this subject to that subject. असं होतं. But now I think universities are also offering a lot of mix of subjects. So I think the education policy, the education in India is also changing. तर असं काही नेसेसरी नाही आहे दॅट द चिल्ड्रन हॅव टू गो अब्रॉड आणि तरच त्यांचं एज्युकेशन सक्सेसफुल होईल. अच्छा. इकडे पण फार चांगलं आहे आता. अँड जर काय त्यांना अब्रॉड जायचंय देन इफ दे नो दे आर शुअर ऑफ व्हॉट फील्ड दे वॉन्ट टू डू अँड इफ इट इज नॉट रिअली अचिवेबल इन इंडिया then they're free to go. I mean, I think everybody has their own choice. And if they have the potential and they फक्त पिअरच्या प्रेशरमुळे किंवा एखादा आपला मित्र जातोय म्हणून मी पण जाणार. हो This is- ते हॅव टू रिअली काय होतं मुलं हे छोटे असतात त्यांना रिअली माहित नसतं त्यांना काय करायचं असतं बऱ्याचशा future मध्ये. पालकांनाही माहिती नसतं. हो. त्यामुळे हा प्रश्न येतो आणि मग खूप वाद होतात वाद किंवा होतात आणि पॅरेंट्स पण खूप प्रेशर घालतात. अच्छा. हल्ली मी 2-3 म्हणजे मुलांना बघितलंय जिकडे पॅरेंट्स येऊन मला म्हणजे सम फ्यू पॅरेंट्स कम अँड आस्क मी वेदर द चाइल्ड शुड टेक दिस ऑर दॅट. Even if like I tell them, see the child is good in arts or the child is good in this particular field, so let the child do this. But ultimately parents त्या मुलावर प्रेशर घालतात आणि सायन्स मध्ये टाकतात. का? कारण त्यांनी छान दिसावं. माझा त्यांचं मुलगा status सायन्सला आहे. त्यांचं स्टेटस चांगलं दिसावं Exactly, within it. And that is exactly. like really sad because ultimately the child is not really being able to fulfill his or her full potential. बरोबर आहे. So I think the parents have to somewhere understand that every stream is equally important and great, and the child can really achieve greatness through any kind of stream. आपल्या मुलांना आता बेसिकली एक बेसिक एज्युकेशन म्हणजे 10वी-12वी झाल्यावरती मुलांना समजून घ्यायला किंवा मुलांची एक इच्छा असते त्याला पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे किंवा आपल्या मुलाला कसं समजून घेतलं पाहिजे? आय थिंक पॅरेंट्सनी पण EQ वर जरा फोकस केलं पाहिजे आणि पॅरेंट्स हॅव टू अंडरस्टँड दॅट
happiness, internal happiness is much more important. It is the most important thing for बरोबर. a child or for a person, and that is the thing which will remain with that person throughout his life. तुम्ही कितीही अचीव करा आणि तुम्ही कुठेही पर्यंत जा, तुम्ही जर आतमधनं हॅपी नाही असणार, तुम्ही खुश नाही असणार ना, तर द होल लाईफ इज अ फेलियर. बरोबर. सो पेरेंट्स हॅव टू अंडरस्टँड दिस, की जर तो मुलगा किंवा मुलगीच ती आतमधनं खुश नाही राहणार आहे, तर तुम्ही कसं खुश व्हाल? तो लेट द चाइल्ड बी हॅपी, लेट द चाइल्ड डिसाइड ऑन हरसेल्फ ऑर हिमसेल्फ. Exactly. And if the parents, if जे पालक आहेत, they can watch the child closely, they can give much more time to the child and go according to his or her likes and dislikes, That is true. and help her choose a stream which will make her become good in it. It will be much more better than really, saying की माझे नेबर्स काय म्हणतील, ते काय म्हणतील, नाही नाही तू सायन्स कर किंवा तू कम्प्युटर सायन्सच घे. हो, ते आजकाल ते खूप हे झालंय. दॅट पण इज रिअली सॅड मला वाटतं ॲक्च्युअली. कम्युनिकेशन पण पालक आणि मुलांमधलं जास्तीत चांगलं झालं, हेल्दी झालं तर हे प्रश्न सुटू हो, शकतात. आणि हे मेन आहे. सगळे पेरेंट्स, आय रिअली फील दॅट ऑल द पेरेंट्स इन दिस वर्ल्ड, ऑर इवन लेट्स स्टार्ट विथ आवर कंट्री, शुड अंडरस्टँड दॅट इंटरनल हॅपीनेस इज द मोस्ट इम्पॉर्टंट. खरंय, खरंय. And they have to understand that EQ is very important, and it is much more, I won't say IQ is more important, EQ is more important than IQ. Both are important, but in a scenario where a child has some intelligence, and you can't say no, you increase your intelligence, EQ does not matter. No. EQ म्हणजे काय हे इमोशनल explain करा. क्वेश्चन हा, म्हणजे एक बेसिकली ते दुसऱ्यासाठी कसं एक अंडरस्टँडिंग किंवा दुसऱ्यासाठी एक being considerate towards the other person, Mhm. understanding what the other person could be going through. That is very important today, even for the teachers, right? Okay, I mean, yeah. without understanding what the child could be going through, or without putting himself or herself in that child's shoes, the teacher should not really say anything. Today, the teacher has to be very measured, very kind, and very careful in what the teacher tells to the child, because we are not only responsible for teaching them, we are actually responsible for their psyche, बरोबर. त्यांचं सेल्फ एस्टीम, त्यांचं कॉन्फिडन्स लेवल, त्यांचं जे लाईफ मध्ये ते कसे डील करणार आहेत, त्याच्यावर आजचे द टीचर्स ऑन द फाउंडेशनल इयर्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हाऊ दे डील विथ देम. अँड दॅट आय थिंक many schools or many places or many foundations do not understand that the pre-primary stage is the most important stage, खरंय. and then the primary, of course, and secondary. But dealing, it's a very daunting task for a teacher if she does not try and understand, or daunting thing for the parents as well, if the child is not being treated in a proper manner. That's true. दीपाली, खूप खूप आज मला मजा आली तुझ्याशी गप्पा मारताना. कारण Same here. शिक्षण हे आपण शिक्षण घ्यायचंय किंवा मला खूप चांगलं शिक्षण घ्यायचंय किंवा अरे सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे असं आपण म्हणतो, पण नेमकं त्यासाठी काय केलं पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठे काय करायला लागेल, ह्याच्यासाठी आज जे कोणी आपली मुलाखत ऐकतील त्या सगळ्यांना खूप जास्ती चांगली माहिती मिळेल. त्यामुळे तू इकडे आलीस, आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्यास, त्याच्याबद्दल थँक्स. तुझ्या so योगे अनेकांना हे शिक्षण मिळावं किंवा घ्यायची आस मिळावी हीच अपेक्षा करते मी. बोल बाई बोल या आजच्या या कार्यक्रमामध्ये आज दीपालीशी गप्पा मारताना खूप मजा आली मला स्वतःला. कारण तिने इतकी काही काही छान माहिती सांगितली, इतके काही काही मार्ग दाखवले, ते आपण जर वापरले तर आपल्याला नक्की आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी एक तरी माणसाला आपण शिक्षण द्यायला पाहिजे किंवा काहीतरी थोडंसं शिकवलं पाहिजे, हा वसा प्रत्येकाने घेतला तर आपल्या देशात खूप बदल होऊ शकतो. आपण बोला रावजी या आपल्या YouTube चॅनलमध्ये आणि बोल बाई बोलच्या माध्यमातून असे अनेक विषय तुमच्यासाठी घेऊन येतोय. त्यामुळे बघत राहा बोल बाई बोल.